नमस्कार, मी योगिता बिले योगिताच किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज एकदम आपण झटपट अशी तयार होणारी मँगो बर्फीची रेसिपी बघणार आहोत। आता तुम्हाला शॉक बसेल, आता योगिता मँगो बर्फी कशी बनवणार, कारण मँगोचा सीजन तर संपलाच आहे, अजून यायला पण खूप वेळ आहे। मी आज मँगो पल्प वापरून मँगो बर्फी बनवणार आहे। आपल्या कुडाळ सिंधुदुर्ग मधलं हे प्रोडक्ट आहे सत्वग्रामचं मँगो पल्प, आणि हा प्युअर अल्फान्सो मँगो पासून बनवलेला आहे। आणि कुडाळ मधलं प्रोडक्ट म्हणजे माझं तर अगदी आवडीचंच, कारण तुम्हाला माहितीच आहे मी पण कुडाळचीच आहे। आणि हे प्युअर मँगो पल्प असल्यामुळे तुम्ही अगदी म्हणजे जर शुगर वगैरे असेल कोणाला तर ते पण हे अगदी आवडीने याचा वापर करू शकतात आणि भरपूर रेसिपी यापासून तुम्ही बनवू शकता। हे सत्वग्रामचं मँगो पल्प आहे। यापासून आपण मँगो आईस्क्रीम, मँगो पुडिंग, मँगो पाय, त्याच्यानंतर मँगो शेक, मँगो लस्सी, स्मूदी आणि मँगो श्रीखंड म्हणजे आम्रखंड पण तुम्ही बनवू शकता आणि बऱ्याच अजून रेसिपी बनवू शकता, कारण हा प्युअर पल्प असल्यामुळे तुम्हाला भरपूर रेसिपी अगदी इझिली करता येईल। आता मी यापासून मँगो बर्फी बनवणार आहे आणि ती कशी आणि साहित्य काय काय ते तुम्हाला दाखवते। मँगो बर्फी बनवण्यासाठी मी सत्वग्रामचा 1 कप मँगो पल्प वापरणार आहे। पाव कप मी साखर घेतली आहे, पाव कप मी खवा घेतलाय। हा मी एकदम फ्रेश खवा बनवून घेतलाय घरी, आणि कसा बनवायचा मी तुम्हाला दाखवलेलंच आहे या अगोदर। यामुळे कसं बर्फीला ना एकदम सॉफ्ट एकदम टेक्स्चर येतं, मुलांना पण खूप आवडतं। पाव कप ओलं खोबरं घेतलंय, तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता, ते पण कसं बनवायचं मी दाखवलेलंच आहे। 10 बदाम घेतलेत मी आणि ते असे कट करून घेतलेत। 1 टेबलस्पून तूप घेतलंय, अर्धा टीस्पून मी वेलची पूड घेतली आहे, आणि इथे 10 काजू घेतलेत, त्याचे पण मी तुकडे करून घेतलेत। आता ही कशी बनवायची ते दाखवते मी तुम्हाला। हा नॅचरल असल्यामुळे म्हणजे प्युअर अल्फान्सो असल्यामुळे यात कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाही आहेत। हे पहा, ओपन पण अगदी इझिली होतो आणि तुम्हाला दिसत असेल किती थिक आहे हा। हे पहा, हा फक्त आपण ओपन केल्यानंतर आपल्याला एखाद्या काचेच्या किंवा स्टीलच्या जारमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवावा लागतो, कारण यात प्रिझर्वेटिव्ह नाहीच आहे तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे। आता आपल्याला 1 कप लागणार आहे, तेवढं आपण मोजून घेऊया। याचा थिकनेस आणि कलर तुम्हाला दिसतच असेल, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की टेस्ट किती छान असणार आहे याची ती। इथे मी एक नॉनस्टिकचा पॅन गरम करत ठेवला आहे, जाड बुडाची कढई तुम्ही घेतली तरी देखील चालेल। त्यात आपण सुरुवातीला घालतोय मँगो पल्प। हे पहा कसं मस्त आहे एकदम ते। आणि हा पल्प तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता, वेबसाईट पण त्यांची अवेलेबल आहे आणि लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते। अजूनही भरपूर प्रोडक्ट्स आहेत। आता हा मीडियम गॅसवर मी पल्प थोडासा आटवून घेणार आहे, म्हणजे अजून तो थिक होईल। हे पहा, आता थिक आहेच, पण अजून आपल्याला थोडा थिकनेस पाहिजे त्याला। हे वापरून, हा पल्प वापरून तुम्ही आता डिसेंबर महिना आहे, तुम्ही मँगो केक पण बनवू शकता। आता हा थोडासा आटत आलाय, आता मी यात घालते साखर। आता हे साखर आणि आपला आमरस चांगला मिक्स झालाय, थिक पण झालाय हा। आता यात मी घालते ओलं खोबरं, त्यानंतर खवा, आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेते। मीडियम गॅसवरच आपल्याला हे सगळं करायचं आहे, कारण आपण सारखं हलवतोच आहे ना, त्याच्यामुळे खाली लागायचा प्रश्न नाही। आता हे मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे। हे पहा, हळूहळू जसं आपण मिक्स करतोय ना तसं हळूहळू थिकनेस त्याचा वाढत चाललाय। हे पहा कसं होतंय ते। आता यात आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ना, ते ड्रायफ्रूट्स ॲड करते मी। थोडेसे ड्रायफ्रूट्स मी बाजूला ठेवलेत आपल्याला डेकोरेशनसाठी। वेलची पूड ॲड करते, आता सध्या महालक्ष्म्यांचे उपवास सुरू आहेत, आपण ही बर्फी उपवासाला पण खाऊ शकतो।
हे पहा कसं एकजीव होत चाललं आहे ते. आता मी गॅस थोडा स्लो करते आणि स्लो गॅसवर हे आता आपण चांगलं एकजीव करून घेऊया. मिश्रण थोडं घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे आता हलवत असताना आपण एका ट्रेला तुपाने थोडंसं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे वडी आपली झाली की लगेचच आपल्याला त्यात सेट करायला बरी. आता हे मिश्रण हळूहळू आपलं एकजीव होत चाललं आहे. आता यात मी घालते तूप. आपण यात कोणताही कलर घातला नाही आहे, पण नॅचरल त्याचा कलर पहा किती मस्त आला आहे तो. हे पहा कसं एकजीव होत चाललं आहे हे मिश्रण. आता पॅनपासून पूर्ण सुटू लागलं, अजून थोडंसं झालं की तयार झालं. आता तुम्हाला दिसत असेल आपण सारखं त्याला मिक्स करतोय. अशा प्रकारे तुम्ही जर त्याला उलट केलं तर तुम्हाला अशी जाळी पडलेली दिसेल. आता ही जाळी पडते म्हणजे आपलं मिश्रण सेट होण्यासाठी तयार आहे. हे पहा, हे पहा अशी जाळी दिसली की हे तयार आहे. आता मी गॅस बंद करते. 1-2 मिनटं फक्त याच्यातच हे मिश्रण फिरवते. हे पहा पूर्ण पॅनचं सगळं मिश्रण सुटलं आहे आणि एकजीव झालं आहे हे चांगलं. अशा प्रकारे आता मी इथे माझ्याकडे ही मोठी ट्रे आहे म्हणून त्याच्या थोड्या भागाला मी तूप लावून घेतले, कारण आपण थोड्या प्रमाणावर दाखवतोय वडी. तुम्ही कोणतंही घरातलं तुमच्या ताट वगैरे वापरू शकता. आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला यात घालायचे. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये कट करू शकता. आता आपण याला आधी इथे पसरून घेऊया. ही बर्फी करताना तुमच्या लक्षात येईल पूर्ण आंब्याचा फ्लेवर पूर्ण घरात आपल्या पसरतो, इतकं नॅचरल आहे हा. मी वाटीला थोडंसं तूप लावून घेतलं आहे कारण हे खूपच गरम आहे मिश्रण, हाताला चटका लागतोय. आणि अजून मी जे थोडे ड्रायफ्रूट्स ठेवले होते ना ते मी वरून याच्यावर घालणार आहे. हे पण आपण वाटीने थोडेसे याच्यात सेट करून घेऊया. आता ही बर्फी पूर्ण सेट होऊ दे, मग मी तुम्हाला दाखवते कटिंग. आता वडी मी सेट होण्यासाठी फॅन खाली ठेवली होती, ती व्यवस्थित सेट झाली. आता आपण तिला कट करून घेऊया. आता तुम्हाला साईज जशी पाहिजे ना तशी तुम्ही त्याला साईज देऊ शकता, म्हणजे शेप तुम्हाला आता अजून वेगळे शेप पाहिजे असेल तसं पण देऊ शकता तुम्ही. हे पहा अगदी व्यवस्थित सेट झाली आहे ती, त्याच्यामुळे कटिंग पण कशी परफेक्ट होते हे पहा. आता ही वडीचं टेक्स्चर पहा, सगळ्या बाजूने कशी छान एकदम सेट झाली आहे, कारण आपण नॅचरल म्हणजे सत्वग्रामचं नॅचरल मँगो पल्प इथे वापरलं आहे, त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान आली आहे. आता या वड्या माझ्या छान अगदी तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहाल तर आपण जे ड्रायफ्रूट्स पण त्याला लावले ते पण अगदी व्यवस्थित त्याच्यात दिसत आहेत आणि पल्पच एवढा आपला छान आहे, नॅचरल आहे की त्या वड्या तुम्ही कोणत्याही प्रकारे बनवा, कशातही वापरा, ती रेसिपी तुमची छानच होणार. हा आता सत्वग्रामचा मँगो पल्प मी मागवला आहे, त्यासोबत त्यांचे अजून भरपूर प्रॉडक्ट आहेत. तुम्ही वेबसाईट त्यांची चेक करू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देतच आहे. मी त्यासोबत मालवणी वडेपीठ पण मागवलं आहे, ते पण खूप छान आहे. मी तुम्हाला त्याचे वडे पण नंतर बनवून दाखवेन. यासोबत मच्छी मसाला आहे, मालवणी मसाला आहे, त्याच्यानंतर आपले लाल तांदूळ जे म्हणतो, पोहे आहेत, आपले उकड्या तांदळाचे लाडू पण आहेत. तुम्ही भरपूर प्रॉडक्ट्स आहेत त्यांचे, ते तुम्ही चेक करू शकता आणि मागवू शकता. मला तर पल्प खूप आवडला म्हणून मी पल्प मागवून त्यापासून तुम्हाला रेसिपी दाखवली आहे. तुम्ही पण लवकरात लवकर मागवा आणि त्यापासून तुमच्या पण रेसिपी ट्राय करा, वेगवेगळ्या असतील त्या, आणि त्या मला पण कळवा की तुम्ही कोणत्या रेसिपी बनवल्या ते. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच आमच्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर योगिताज किचन आणि योगिताज किचन एक्स्ट्राज आपल्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.